साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। दोडामार्ग तालुक्यातील आडाळी एमआयडीसीत उद्योगांऐवजी काही राजकीय बाबू आणि माफियांचे काळे कारनामे सुरू आहेत। इथल्या मायनिंग सदृश्य माती तस्करीची चर्चा सुरू असतानाच इथं अनेक काळ्या कारनाम्यांचं मोठं रॅकेट असल्याची आणि त्याला राजकीय अभय असल्याची माहिती गोपनीय सूत्रांकडून मिळते। जिल्ह्यात रोजगाराच्या नावानं बोंबाबोंब असतानाच रोजगाराच्या नावाखाली सुरू झालेल्या आडाळी एमआयडीसीत मात्र भलत्याच उद्योगांनी ग्रासलेला आहे। देव देतो आणि कर्म नेतं अशी अवस्था या एमआयडीसीची स्थानिक राजकीय पुढारी, दलाल, माफिया आणि सत्ताधाऱ्यांनी करून ठेवली आहे। असे प्रकार म्हणजे इथल्या बेरोजगार तरुण तरुणीच्या जखमेवर चोळलेलं मीठच आहे। आडाळी एमआयडीसी परिसर पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय। उद्योगधंद्यांच्या विकासासाठी स्थापन करण्यात आलेल्या एमआयडीसी क्षेत्रात विविध बेकायदेशीर कारवाया सुरू असल्याच्या चर्चांनी जोर धरलाय। माती तस्करीपासून अवैध लाकूड तोड, अंमली पदार्थांच्या कथित व्यवहारापर्यंत अनेक गंभीर प्रकार सुरू असल्याची माहिती गोपनीय सूत्रांकडून समोर येते। स्थानिक पातळीवर सुरू असलेल्या चर्चेनुसार एमआयडीसी परिसर आणि लगतच्या भागात रात्रीच्या वेळी मोठ्या प्रमाणात माती उपसा आणि वाहतूक केली जात असल्याचं सांगितलं जातंय। त्याचबरोबर काही जंगल पट्ट्यांमधून मौल्यवान झाडांची अवैधरित्या कत्तल करून लाकडाची वाहतूक केली जात असल्याचाही आरोप आहे। या प्रकरणात स्थानिक पातळीवरील काही दलाल, ठेकेदार आणि प्रभावशाली घटक सक्रिय असल्याची चर्चा आहे। याहून धक्कादायक बाब म्हणजे या परिसरात अंमली पदार्थांच्या तस्करीसाठीही एमआयडीसीचा वापर होत असल्याचा संशय व्यक्त केला जातोय। काही संशयित गटांकडून निर्जन औद्योगिक जागांचा वापर साठवणूक आणि देवाणघेवाणीसाठी होत असल्याची माहिती सूत्रांकडून समोर येते। विशेष म्हणजे या सर्व कथित गैरप्रकारांमध्ये मोठ्या राजकीय पुढाऱ्यांच्या नावाचा वापर करून दबाव टाकला जात असल्याची चर्चा रंगू लागली आहे। वरून संरक्षण आहे, कारवाई होणार नाही अशा प्रकारच्या दाव्यांमुळे प्रशासनातील काही यंत्रणांवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय। त्यामुळे अनेक अधिकारीही उघडपणे कारवाई करण्यास धजावत नसल्याची चर्चा स्थानिकांमध्ये आहे। स्थानिक नागरिकांच्या मते एमआयडीसीमध्ये अपेक्षित औद्योगिक गुंतवणूक आणि रोजगार निर्मिती न होता उलट संशयास्पद हालचाली वाढत असल्यानं या संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी होणं गरजेचं आहे। संबंधित विभागांनी एमआयडीसी परिसरातील उद्योगांची पडताळणी, सीसीटीव्ही आणि वाहन हालचालींची तपासणी तसेच जंगल परिसरातील अवैध हालचालींची चौकशी करावी अशी मागणी जोर धरते आहे। ब्युरो न्यूज, कोकण साद लाईव्ह।